नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर साळुंके ऑल इन मराठीवर आपले स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशाप्रकारे एखादा फोटो 3D मध्ये बनवून तो फेसबुकवर अपलोड करता येतो. तर मग चला सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला एक ॲप लागेल ज्याचे नाव आहे लुसिड पिक्स. हे ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला काही परमिशन मागेल, त्याला तुम्ही अलाउ करा. अलाउ केल्यानंतर तुम्हाला समोर पहिल्यांदा कॅमेरा ओपन झालेला दिसेल. कॅमेऱ्यातनं तुम्ही फोटो काढून तुम्ही फोटो 3D मध्ये बनवू शकता किंवा इथे ह्यावर टॅप करून तुम्ही गॅलरीचा कोणताही फोटो तुम्ही निवडू शकता. आता इथे मी गॅलरीमध्ये हा फोटो निवडत आहे. आता समोर तुम्हाला काही फिल्टर्स दिसत आहेत, त्यातल्या कोणत्याही एका फिल्टर्सवर टॅप करा व त्यानंतर खाली जनरेट 3D फोटोचा ऑप्शन दिसत आहे, त्यावर टॅप करा. फेसबुकला 3D फोटो शेअर करण्याचा एक ऑप्शन दिसत असेल, त्यावर टॅप करा. त्यावर टॅप केल्यानंतर समोर तुम्हाला एक पेज ओपन झालेलं दिसेल. त्यावर तुम्हाला फेसबुकचे लॉग इन पेज दिसेल. तिथे तुम्ही तुमचे फेसबुक अकाउंट लॉग इन करा. 1 ते 1.5 मिनिट ते ॲप थोडासा वेळ घेईल. त्यानंतर तुम्हाला फोटो व्हिडिओ ह्या पर्यायावर टॅप करा. तिथे तुम्हाला जनरेट झालेले 3D फोटो दिसेल, त्यावर टॅप करा. त्यावर टॅप केल्यानंतर तो फोटो फेसबुकला अपलोड होईल. 3D फोटो बघण्यासाठी शक्यतो मोबाईलमध्ये जायरोस्कोप सेन्सर असणे गरजेचे आहे. आता ह्या मोबाईलमध्ये जायरोस्कोप सेन्सर नाही, त्यामुळे इथे मी टच करून हा 3D फोटो मी पाहू शकतो. तर अशा प्रकारे 3D फोटो बनवता येतो व त्याबरोबरच फेसबुकवर अपलोड करता येतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया फुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.